कॉम्बिनेशन. वाव, मस्त. तुम्ही पण या. नमस्कार, मी हर्षा. आपल्या इंडिया का जायका चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेड पकोडा. तुम्ही म्हणू शकता ब्रेड पॅटीस म्हणू शकता. चला तर आपण पाहूयात ते कसं बनवायचं. चला आपण स्टफिंग करून पाहूयात. त्यासाठी आपल्याला काही मसाले लागणार आहेत, ते आपण साईडला बाउलमध्ये मिक्स करून घेऊयात. जर ते तेलामध्ये जर सगळे टाकले तर ते जळण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपण एका बाउलमध्ये सगळे मसाले घेऊयात. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, जिरा पावडर, कस्तुरी मेथी, आमचूर पावडर. जर आपल्याकडे आमचूर पावडर नसेल, चाट मसाला वापरू शकता, आणि हळद. हे मिक्स करून घेऊयात. आता कढई घेतली, गॅस चालू केला आहे. आपण थोडंसं तेल टाकूयात. त्यात तेल गरम झालंय. आपण त्यात मोहरी टाकूयात, जिरा घेऊयात, आपण जे मसाले घेतले ते आपण त्यात टाकूयात. परतूयात ते छान पद्धतीने. आपण आता स्मॅश केलेला 3 मोठे बटाटे स्मॅश केलेले ते आपण त्याला टाकूयात आणि चांगलं परतून घेऊया. त्यानंतर थोडंसं आपण मीठ पण टाकूया. तुमच्या स्वादानुसार टाका. हे मिश्रण आपल्याला तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ते नंतर ना थंड करायला आपण बाजूला ठेवूया. मग नंतर ना आपण त्याचा वापर करू. खूप गरम आहे. गॅस आता बंद केलेला आहे मी. आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकूयात आणि थंड करायला मी आता ठेवते. आता आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. आपण बॅटर बनवून घेऊयात. बॅटर बनवण्यासाठी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, ह्यामध्ये आपण बेकिंग पावडर ॲड करूयात. जर आपण बेकिंग सोडा यूज केला तर त्यातलं बॅटीस तेल जास्त पितं, आणि बेकिंग पावडर जर ॲड केलं तर ते खुसखुशीत पण होतात आणि तेल पण जास्त पिलं जात नाही. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घोळ बनवून घेऊयात. थोडंसं टाकत गेलं ना की जास्त लम्स पडत नाही. अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. जास्त पातळ जर झालं तर त्यामध्ये तेल जास्त पिलं जातं पॅटीस, आणि जर घट्ट झालं तर कोटिंग व्यवस्थित बसत नाही आणि ते तळले पण जात नाही. आता हे आपलं झालेलं आहे. आपण आता ब्रेडचं स्टफिंग करून घेऊयात. आता आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. त्या ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेऊयात. ते ग्रीन चटणी लावून झालेली आहे. आता आपण रेड चटणी लावून घेऊयात. ते सॉस नीट लावून घेऊयात. एका साईडला ग्रीन आणि एका साईडला रेड. खूप छान कॉम्बिनेशन दिसतं हे. सॉस लावून झालेला आहे आपण ब्रेडला. आता ग्रीन चटणी जेव्हा लावली त्याच्यामध्ये आपण स्टफिंग करून घेऊया. बटाट्याचं स्टफिंग त्याला लावून घेऊया. कोणी तुम्ही स्पूननी पण करू शकता, तुमच्या हाताने करू शकता.
ते स्टफिंग लावून झालेलं आहे. आता हे 2 ब्रेड एकमेकांना लावून घेऊया. थोडंसं दाबून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता. आपण असंही तळू शकतो किंवा आपण ट्रायंगल करून तळू शकतो. आता आपण कट करून घेऊया. तेल गरम आहे की नाही चेक करण्यासाठी आपण एक त्यातलं ड्रॉप टाकून पाहूयात. ते वरती आलंय म्हणजे समजायचं की तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता हे ब्रेड ह्याच्यामध्ये टाकून त्याचं कोटिंग करून घेऊयात आणि तळून घेऊयात. ब्रेड पॅटीसवर वरती तेल पण आपण त्यात टाकून घेऊयात. इव्हन सगळीकडे तेल लागलं जाईल. आपले पॅटीस तयार झालेले आहे. आता छान खरपूस दिसतंय. आपण आता हे काढून घेऊयात आणि अशा प्रकारे बाकीचे पण राहिलेले पॅटीस आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपले सँडविच तयार झालेले आहेत. ते टिश्यू पेपरमध्ये आता काढून घेऊयात आणि नंतर ना सर्व करूयात. वा, रेडी आहेत आपले ब्रेड पकोडे. आपण सर्व करूया. आपण कट करून पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. आपले हे ब्रेड पकोडे तयार झाले आहेत. आता मी माझ्या मुलीला बोलवते टेस्ट करायला. सौख्या चल. ब्रेड पकोडा बनवला आहे. मला खूप छान दिसते. खूप छान दिसते. खायला किती छान वाटेल. थोडंसं खाते. लहान मुलांना फार आवडत असतं. खूप छान आहे. मला इतकं छान वाटलं सांगू नाही शकत. आणि तुम्हाला जर माझ्या मुलगीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा नका विसरू. बाय. पहिला पाऊस आहे. पहिल्या पावसात